हेलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो। आपण आज प्रॉब्लेम सेट 36 पाहत आहोत। मित्रांनो, प्रॉब्लेम सेट 36 जो आहे तो डेसिमल फ्रॅक्शन्सवर आधारित आहे। तर मित्रांनो, त्यातील क्वेश्चन नंबर 1 काय आहे पाहूया। राईट द फॉलोइंग मिक्स फ्रॅक्शन्स इन डेसिमल फॉर्म अँड रीड देम अलाउड। या ठिकाणी काही मिक्स फ्रॅक्शन दिलेले आहेत आपल्याला, ते आपल्याला डेसिमल फॉर्ममध्ये लिहायचे आहेत, म्हणजे दशांश रूपात लिहायचे आहेत, पॉइंटचा वापर करून लिहायचे आहेत। या ठिकाणी म्हटलेलं आहे मित्रांनो 3 and 9/10। तर याचा डेसिमल फॉर्ममध्ये लिहिण्यासाठी याचा जो पहिला न्यूमरेटर आहे तो पहिल्यांदा आपण या ठिकाणी लिहिणार आहोत। न्यूमरेटर लिहिला 10। आता मित्रांनो, या ठिकाणी 1 आहे आणि 1 वर 1 0 आहे, म्हणजे 10 आहे। म्हणजे हा 1 नंतर किती 0 आहेत, एकच 0 आहे। आणि या ठिकाणी नंबर्स किती आहेत, 1च आहे, म्हणून 1 0 आहे। म्हणून हा 1 नंबर सोडला आपण, या ठिकाणी डिजिट सोडला आणि इकडचा जो कंप्लीट नंबर आहे, होल नंबर आहे 3, तो या ठिकाणी लिहिला। म्हणजेच 9 3 and 9/10 = 3.9। त्याचं रीडिंग कसं करायचं, 3.9 असं पण रीडिंग करू शकतो आपण। पुढे क्वेश्चन नंबर 2 आहे 1 and 4/10। 4 पहिल्यांदा लिहूया, 4 नंतर मध्ये 1 नंतर 1 0 आहे, या ठिकाणी 4 हा सिंगल डिजिट आहे, म्हणून या ठिकाणी पॉइंट देऊया आणि या ठिकाणी लिहूया 1.4। पुढे या ठिकाणी 3 आहे, 1 नंतर 1च 0 आहे, म्हणून एक अंक सोडून पॉइंट दिला आपण आणि हा 5 लिहिला। म्हणजे 5 and 3/10 याचं मीनिंग होतं 5.3। पुढे आता मित्रांनो, हा मिक्स फ्रॅक्शन नाही आहे, हा सिंपल फ्रॅक्शन आहे। तर मित्रांनो, याचं ॲन्सर कसं लिहिणार आहोत आपण, तर याचं ॲन्सर लिहिताना पहिल्यांदा फ्रॅक्शन लिहूया 8। एकच 0 आहे म्हणून 8 हा एकच सिंगल डिजिट आहे, त्या ठिकाणी पॉईंट दिला। मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणताच नंबर दिला नाही, मग आपण काय द्यायचं, त्या ठिकाणी 0 लिहायचा। म्हणजे 8/10 = 0.8। पुढे आहे मित्रांनो क्वेश्चन नंबर 5 7/10। 7 लिहिला, 1 नंतर 1 0 आहे, हा 1च डिजिट आहे, पॉईंट दिला आणि मग इकडं काय लिहिलं, 0.7। अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय सोपा हा प्रॉब्लेम सेट 36 आहे। त्याचं रायटिंग असं करायचं आहे आणि रीडिंग 5.3 0.8 असं तुम्ही रीडिंग त्याचं करू शकताय। आता पुढील प्रॉब्लेम सेट 37 जो आहे तो पुढील व्हिडिओमध्ये पाहूया।